श्री गणेशाय नमः. पै अवज्ञा आणि कामना मातेच्या ठाई अर्जुना, केली या दोन्ही पतना कारण होती. तरी दोन्ही ये त्यजावी, मग माताची ते भजावी. वाचूनी मुखा लागी बाळावी, गायची सगळी आवडतीये ही फळी. असारे साली आंठोळी, त्यासाठी अवगळी फळाते कोण्ही. तैसा कर्तृत्वाचा मधु आणि कर्मफळाचा आस्वादू, या दोहींचे नाव बंधू कर्माचा की. तरी या दोहींच्या विखी, जैसा बापू नातळे लेकी, तैसा हो न शके दुःखी विहितात प्रिया. हा तो त्याग तरुवरू, जोगा मोक्ष फळे ये थोरू. सात्विक ऐसा डगरू, यासीच जगी. आता जाळुनी बीज जैसे, झाडा की जे निर्वशे. फळत्या गुणी कर्म तैसे, त्याजिले जेणे. तया लागत खेवो परिसी, धातूची गंधी काळिमा जैसी. जाती रजतमे तैसी, तुटली दोन्ही. मग सत्वे चोखाळे, उघडती आत्मबोधांचे डोळे. तेथ मृगांबू सांजवेळे, होय जैसे. तैसा बुद्ध्यादिका पुढा, असतू विश्वाभासू हा एवढा. तोंड देखे कवनी कडा, आकाश जैसे. म्हणोनी प्राचीनाचे निबळे, अलंकृते कुशला कुशले. तिये व्योमांगी आभाळे, जिरली जैसी. तैसी तयाचिये दिठी, कर्मे चोखाळली किरीटी. मनोनी सुखदुःखी उठे पडेना तो. तेने शुभकर्म जाणावे, मग ते हर्षे करावे. का अशुभा लागी भावे, द्वेषियाना. तरी या विषयींचा काही, तया एकही संदेहो नाही. जैसा स्वप्नाच्या ठाई जगिनलिया. म्हणूनी कर्म आणि कर्ता, या द्वैत भावाची वार्ता. नेने तो पंडूसुता, सात्विक त्यागू. ऐसेनी कर्मे पार्था, त्याजिली त्याजिती सर्वथा. अधिके बांधती अन्यथा, सांडिली तरी. आणि हागा सव्यसाची, मूर्ती लाहोनी देहाची. खंती करीती कर्माची, ते गावंडे गा. मृत्तिकेचा विटू, घेऊनी काय करील घटू. केऊ ते तंतू पटू, सांडील तो. देवीची वन्हित्व अंगी, आणि उभे उबगणे आगी. की तो दीपू प्रभे लागी, द्वेषू करील काई. हिंगू त्रासला घाणी, तरी कैचे सुगंधत्व आनी. द्रवपण सांडूनी पाणी, केराते ते. तैसा शरीराचेनी आभासे, नांदतू जव असे. तव कर्म त्यागाचे पिसे, काईसे तरी. आपण लाविजे टिळा, म्हणूनी पुसोये वेळोवेळा. माघाली फेडी निडळा, का करू ये गा. तैसे विहित स्वये आदरिले, म्हणूनी त्याजू ये त्याजिले. परी कर्मची देह आतले, ते का सांडील गा. जे श्वासाश्वासावरी, होत निजेलिया ही वरी. काही न करण्याची परी, होती जयाची. या शरीराचेनी मिसके, कर्मही लागले असिके. जिता मेलया न ठाके, इया रीती. यया कर्मा ते सांडिती,
परी एकीची ते अवधारी, जे करिता न जाई जे हारी फळाशेची ये. कर्मफळ ईश्वरी अर्पे, तत्प्रसादे बोधू उद्दीपे. तेथ रज्जू ज्ञाने लोपे, व्याळं शंका. तेने आत्मबोधे तैसे, अविद्येशी कर्म नासे. पार्था त्याजिजे जै ऐसे, तै त्याजिले होय. म्हणोनी इया परी जगी, कर्मे त्याजी तो महात्यागी. एर मूर्छने नावरोगी, विसावा जैसा. तैसा कर्मीशिने एकी, तो विसवो पाहे आणिकी. दांडे याचे घायबुकी, धाडणे जैसे. परी हे असो पुढती, तोची त्यागी त्रिजगती. जेने फळ त्यागे निष्कृती, नेले कर्म. एरवी तरी धनंजया, त्रिविधा कर्मफळागायया. समर्थ ते की भोगावया, जेन सांडी तिची आशा. आपणची विवुनी दुहिता, की न मम म्हणे पिता. तो सुटे की प्रतिग्रहिता, जावई शिरके. विषाचे आगरही वाहती, ते विकिता सुखे लाभे जिती. एर निमाले जे घेती, वेचोनी मोले. तैसा करता कर्म करू, अकर्ता फळाशान धरू. एथ न शके आवरू, देही ते कर्म. वाटे पिकलिया वृक्षाचे, फळ अपेक्षितयाचे. तेवी साधारण कर्माचे, फळ घेतया. परी करुनी फळ नेघे, तो जगाच्या कामी नरिघे. जे त्रिविध जग आघवे, कर्मफळ हे. देव मनुष्य स्थावर, यया नाव जगडंबर. आणि हे तव तिन्ही प्रकार, कर्मफळाचे. तेची एक गा अनिष्ट, एक ते केवळ इष्ट. आणि एक इष्टानिष्ट, त्रिविध ऐसे. परी विषय म्हणती बुद्धी, अंगी सुनी अविधी. प्रवर्तती जे निषिद्धी, कुव्यापारी. तेथ कुर्मी कीतलोष्ट, हे देह लाहती निकृष्ट. तया नामते अनिष्ट, कर्मफळ. का स्वधर्मा मानू देता, स्वाधिकारू पुढा सुता. सुकृत की जे पुसता, आम्नाया ते. तै इंद्रादिक देवांची, देहे लाहिजती सव्यसाची. तया कर्मफळा इष्टाची, प्रसिद्धी गा. आणि गोड आंबट मिळे, तेथ रसांतर फरसाळे. उठी दोही वेगळे, दोही जिनते. रेचकुनी योग वशे, होय स्तंभावया दोषे. तेवी सत्यासत्य समरसे, सत्यासत्याची जिनजे. म्हणोनी समभागे शुभाशुभे, मिळोनी अनुष्ठानाचे उभे. तेने मनुष्यत्व लाभे, ते मिश्र फळ. ऐसे त्रिविध यया भागी, कर्मफळ मांडलेसे जगी. हे न सांडी तया भोगी, जे सुदले आशा. जेत जिव्हेचा हातू फांटे, तव जेविता वाटे गोमटे. मग परिणामी शेवटे, अवश्य मरण. समचोर मैत्री चांग, जवनपवी जेते दांग. सामान्या भली अंग, नशिवे तव. तैसी कर्मे करिता शरीरी, लाहती महत्वाची फरारी. पाठी निधनी एकसरी, पावती फळे. तैसा समर्थू आणि ऋणिया, मागो आला बाईनिया. न लोटे तैसा प्राणिया, पडे तो भोगू.